MH07 ऑटोमोबाईल्स। आमच्याकडे सर्व प्रकारची टू व्हीलर्स रिपेअर्स आणि सर्व्हिसिंग करून मिळेल। आमचा पत्ता ओमकार डिलक्स समोर, उद्यमनगर, कुडाळ। संपर्क 8412 93 71 65। राज्यातील अनेक भागात पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढण्याची शक्यता आहे। आज आणि उद्या राज्यातील बहुतांश भागात मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आलाय। आज आणि उद्या कोकणात बहुतांश ठिकाणी मुसळधार पाऊस कोसळण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे। कोकणासह घाटमाथ्यावर देखील आज आणि उद्या मुसळधार पाऊस कोसळेल असं हवामान विभागानं म्हटलंय। कोकण आणि घाटमाथ्यावर मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय। राज्यात पावसाचा जोर ओसरला होता, मात्र राज्यात काही भागात मध्यम ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे, तर राज्यात अनेक भागात हलक्या सरी ते जोरदार पावसाची शक्यता आहे। जिल्ह्यात उद्या सकाळपर्यंत जोरदार पावसाचा अलर्ट जारी करण्यात आलाय, तर संपूर्ण कोकणात जोरदार पावसाचा अलर्ट हवामान विभागाकडून देण्यात आलाय। कोकणात शुक्रवारी पावसाचा जोर काहीसा कमी झाला होता। आता पुन्हा आज आणि उद्या रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता ही वर्तवण्यात आली आहे। समुद्राला उधाण येण्याची शक्यता देखील हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे। राज्यात पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे। कोकणात मुसळधार पाऊस होण्याची शक्यता ही हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे। कोकणासह घाटमाथ्यावर देखील मुसळधार पाऊस कोसळेल असा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केलाय। सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे। ब्युरो न्यूज, कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज